सुरुची स्टाईल. कसं झालंय बघा, नरम झाले आणि बघा चुरलंय तरी फाटलो नाही. म्हणजे प्रवासात तुम्ही बिंदास नेऊ शकता. परत एकदा ही माझी चुरूची स्टाईल. तोच पराठो मी परत चुरलाय. बघा कोबीचे पराठे म्हणून बाहेर असे कोबी चांगले कापून बिपून पानांचा पण उपयोग कळाक होय ना. कोबीचे पराठे, गोबी के पराठे, पत्ता कोबी, नो बंद कोबी. आज म्हटलं कोबीचे आपण पराठे करूया. हो, कारण मुलांना त्याचे पराठे म्हटलंय की एकदम मस्त होतात. आणि शाळेच्या टिफिन मध्ये म्हणा, काही प्रवासात थंडीची जात असाल तुम्ही तरी 5-6 दिवस यांना काय होत नाही की त्यांना पाण्याचा वापर करत नाही. त्याच्यामुळे आज यांचे बनवूया कोबीचे झटपट असे पराठे. आज परब किचन मध्ये बनतात पराठे कोबीचे. आणि बघूया किती आता हिंदीमध्ये ह्या बोलल्या ना पत्ता कोबी, तर कामयाब होगी. कितपत कामयाब होगी. वैसे हमने खा के देखा है. चलो शुरुआत करते हैं. चला, लेके प्रभू का नाम, करो पत्ता कोबी के पराठे शुरू. श्री गणेश. आज मालवणी खोय गेला काय माहिती. नाही येताला ना पुढच्या पूर्ण रेसिपी तर मालवणी तर बाबा भाया, आपली भाषा मालवणी. आता बघा तुम्ही माझा ह्या मिरचे घेतलंय. आता हे मिरचे काय करूचे माका पहिले किसूचे. काय ती भगभग आहे ना ती आधीच जाऊ दे मिरच्यांची. म्हणजे तुमका कसे बारीक कापूक नको, कारण ह्याचे पराठे आपण लाटलो ना, मग ते असे बारीक चिरून घातले तर लाटूक जमाचे नाही, फाटतात ते. आणि असे किसून जर घेतलास ना, नाही तर आपलं खलबत्त्यात कुटून बघा किसल्यावर पण मस्त त्याची वास इलो, वास घशात खेपलो. आता घेऊया कोबी. हो, तुम्ही कापून पण घेऊ शकतास. याचे 4 तुकडे करून असं कापून पण घेऊ शकतास, पण मी अख्खोच घेते. मिरचीवर कित्या काय तो मिरचीचा तिखटपणा त्याच्यातच जाऊ दे. कशात? कोबीत ना. सुटलो परी अशी व्यवस्थित लगे रो. असं बारीक किसूनच घ्यायचो पराठ्यांका. चिरून वगैरे घेऊ नको. किती आलो बघू. नाही अजून त्याकाच चिकटलो. त्याकाच चिकटलो. उडता बाहेर. ही मेहनत परब किचनच्या मागची. नाही असं किसूनच घ्यायचं. नाही तर तुम्ही काय मिक्सराक लावला असता तर वर खाली काहीतरी त्याचे हे राहतले, कपडे राहते. शॉर्टकट आयडिया. आता किसते वेळेस बघा त्याचे किती उडतात कपडे, कारण हे ताजो आणि एकदम कडक नरम नाही. पहिलो हिरवो, मग पिस्ता कलर, आणि आता इलो सफेद, आणि ह्यो राहिलो देठ. एवढं किसून एवढं इलो 10 मिनिटं लागली. हो, बारीक किसूच ना, म्हणून. आता ह्यो घेऊया वाटीन मापून, म्हणजे की ते आपल्या पिठाचा अंदाज घेता येता ना, म्हणून. 1 वाटी पूर्ण आहे बघा. 1 वाटी आहे, थोडं जास्त हो बघा. 1.25 वाटी बघू गेलो तर, पण वरसर भरू ना. आता ह्यो परातीतच घेते, तुमका वाटीचा माप. ह्याच वाटीन आपल्या गव्हाचा पीठ घेऊचा. ह्या बघा मी ह्या वाटीन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या नाही घालीत आहे, फक्त ह्या वाटीभर घेतलं, ह्या तुमका दाखवते. फक्त जेवढा लागताना मळू. आता कोबी उग्र वास असतात, त्यासाठी आपण घालायची आपली हिरोईन घातलंय. भरपूर सारी असत तर भरपूर घाला, माझ्याकडे एवढीच होती. आता त्याच्यात ह्या 4 चमचे बेसन. चला, ह्यो आता बेसन घेतलंय ना 2 चमचे, तेवढंच रवो. ही धना जिरा पावडर. आज काय वहिनीन ठरवलं ना सगळा एकत्र स्वादिष्ट. कोणा खुश करूचा? तीळ घालूचेच. कोण नाही, पोरांनी खाऊ खोये. कोबी तो कंटाळ, सगळीच कंटाळली. आता ह्या दही, किती ताजा दही घ्यायचा. 2 चमचे 3 चमचे. अर्धा वाटी पण नाही दही घेतलंय. मीठ रवला, त्याच्याशिवाय कशी चव येते? ही चवीचो राजा मीठ. वहिनी तुमचं राजा रवलो. घातलंय चवीचो राजा, त्याच्याशिवाय चव नाही बाबा. तू माझोच नाही, सगळ्यांचोच राजा. कोण तो? त्याच्यासाठी पूर्ण रेसिपी बघा. वहिनीचो राजा कोण? रोज नाव घेतोय. या बघा, कोबीत पाणी अजिबात घालायचं नाही. आता पिठाची बारी. होय, सुट्टा ना स्वतःचा. आता होय तुमका आवडीनुसार आमचूर पावडर घालूची, काय घालूचा, चाट मसालो घालूचा. मसालो घालूचा. मसालो घातलास ना तर ते जरा काळपट दिसतले. असे भारी नाही, असे भारी दिसतात की त्या सांगू पोरांगा ते काळपट दिसले ना. माझं दुर्वांग आधी काय कलर वेगळं दिसलं तर खात नाही.
होय ना. आणि त्याचा त्या एक तो एक हा. मोठा प्रॉब्लेम. खूप मोठा प्रॉब्लेम. हा. कुठल्याही गोष्टीचा कलर वेगळं दिसलो त्या दिवशी म्हणते मी वेगळी सार केलंय त्याचा कलर लाल नाही दिसतो त्याने आता सार खाल्यान नाही. पंचायत हा मोठी. हे बघा जेवढा पीठ ओतलंय त्या असं म्हणजे बिना पाण्याचं दही आणि कोबीच्या पाण्यातच मळून ठेवलंय. हा तरी पण ह्या पीठ आपण मळून ठेवायचा 10 मिनिटं आणखीन कोबी पाणी सोडतं. होय बाय बाय बाय. गोळ झाकून ठेवतात ना. हा तर ह्या सगळा घेतलाय आणि एक्स्ट्रा लागला तरी मी वाटीत चाळून ठेवलंय. बघा बाजूक ठेवलेलंच आहे. आता नाही घालणार मी. आता हे गोळं असं तयार करून झाकून ठेवणार 10 मिनिटानंतर मला वाटतं लागत कारण कोबी आपला पाणी सोडतो. हे काय ह्यो आता झाला पीठ मळून झाला. आता ह्या गोळ्यात आणि पाणी सुटतलंय बघा हाताक लागला त्याच्यावरच कळायचंय का पाणी सुटतलं. आता हे का 10 मिनिटं तुमका लयच घाई असं तर 5 मिनिटं तरी ठेवा पण ठेवा. आता या झाकून ठेवतंय तोपर्यंत आपण चटणी बिटणी काय हवी असत तर करायची. आम्ही प्रवासात नेतो तर आपलं सॉसच नेतो. सास नाही काय नेतात ना प्रवासात. सॉस. आता थोडं झालं 10 मिनिटं झालेली असत. हा 10 मिनिटं झाली. ह्या बघा किती चिकट झाला पीठ. मट्टा थोडासा गहू लागतं पीठ गहूचं पीठ ना. म्हणजे त्या वाटीचं प्रमाण बरोबर हा. जसं आपण कोबी वरसर घेतलं तसा पीठ सुद्धा वरसर घ्यावा. आज आवाज वेगळा येता. आज आवाज वेगळो येता. होय होय. तुमका नाही इलो भार्गवचो भाव इलो मामे भाव. ए यो आमचं घे घे करता यो ये करता. काहीतरीच आवाज येता. आवाज ओळखा कोणाचा आहे. तो देत नाही पायाला हात लावायला दुखतय त्याच्या. आता हातीक तो चिटकला. आता आपण तेलाचो थेंबो घेऊया म्हणजे चमचाभर तेल घेतलंय. तुमका वाटला घट्ट झाला तर दही घाला. पाणी अजिबात घालायचं नाही. आणि पातळ झाला तर गव्हाचं पीठ घाला. बघा काय होऊ शकतात ना रेसिपी. हा प्रमाण आपण सांगतो पण कधी कधी कसं होता काय काय वस्तूंका पाणी जास्त सुटता काय काय वस्तूंका पाणी सुटत नाही. आता कोबी जून असत तर त्याका पाणी जास्त सुटणार नाही आणि कोबी कवळं असत तर त्याका पाणी जास्त सुटतं. त्याच्यामुळे तुमच्या अंदाजान पण कधी कधी करू आहे. किती झाले गोळे. तेवढ्याचे 7 झाले. 7 तिथे 6 आणि हे 7. चला अशा प्रकारे लाटूक सुरुवात करूया. वैनिक माझ्या लाटण्यात जमणार नाही. पोळपाटात लाटण्याक नाही बाबा. यो पहिलो पराठो कसं चपाती सारखं जाड वयो पातळ वयो. नाही जास्त जाड पण नाही ठेवायचो जास्त पातळ पण नाही. एकदम पातळ नाही. नाही ना दाखवा जरा. दाखव मी असं दाखवतात तर मला आवडतं. असा घेतला जाता. ते किती जाड आणि किती पातळ कितपत आधी लाट आणली. आता त्याचे गोळ्याचे हुंड्यावरनं समजा किती आपल्याला लाटूक होई पण जाड नाही ठेवायचे. हे बघा हे काय ते तुम्ही करताना भारी का. हे एवढे पातळ. आणि आता तो आपलं तापलं. अरे असे लाटून ठेवले तरी चालतात काय चिटकत नाही. आता सुरुवात पहिलो पराठा जातलो होता व्या. त्याच्या अगोदर काय असं तूप लावून घ्यावं. तूप घेवा. तुमका बटर आवडत असत तर बटर घेवा. नाही दोन्ही आवडत आपला तेल लावा. रोजचा खावचा तेल लावा. गॅस केलो फास्ट. आता घातलंय पराठो. तसे पंजाबी लोकांचं फेमस असता पराठो. पण तुम्ही मालवणी मग पराठो कसं. आपल्या पराठोनी सराठो. आपल्या पोरांच्या पोटात कोबी जाऊ पाहिवा. पण आपण चपाती सारखंच शेकायचं कवळ परतायचं. फुगाचं नाही ना. नाही फुगाचं नाही. त्यामध्ये मध्ये कोबी तीळ मग ते का होल पडतात ते मग त्याची फुगूची प्रोसिजर थांबता. बटर चोळून बघा जर ह्याच्यात मसालो घातला असतो ना तर थोडं लालसर दिसलो असतो. असं मस्त दिसता. मध्ये मध्ये कोबी पण दिसता हिरवो. कलर चांगलं शेकून घ्यायचो आपण कारण आपले सगळे प्रकार काय आहेत कच्चे आहेत. आपलं तयार झालो. आता घेऊया आपण एका काढ. आता बाकीचे जे लाटून घेतलंय ते पण असेच शेकून घेतले. पटकन झट की पटकन होतात. काय टेन्शन नाही. फक्त काय तर तुम्ही पीठ मळून ठेवला असाल फ्रीज मध्ये तरी कधी पण उठून पोरांका टिफिन मध्ये पटकन 2 लाटून दिलास झंझट नाही पोटभर.
घालूया बटर. छान असा फुगतो भरला बटर आतमध्ये तेल तूप लावला तर फुगात तर काय झाला, पण जराच जाळ लावतोय. वा मस्तच वाटतं तो कलर. कलर कोणचा कलर? मग आजपासून ती उचलूची स्टाईल आणि ही माझी चुरूची स्टाईल. हा कसं झालंय ते बघा नरम. नरम झाले आणि बघा चुरलंय तरी फाटलो नाही. म्हणजे प्रवासात तुम्ही बिंदास नेऊ शकता. परत एकदा परत एकदा ही माझी चुरूची स्टाईल. तोच पराठो मी परत चुरलाय बघा. आणि सुगंध इतकं मस्त दरवळताना आमच्या परब किचन मध्ये. आहा. आता एक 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 फायनल टचअप. आता घळ असे बघा कोबीचे पराठे म्हणून बाहेर असे कोबी चांगले कापून बेपून पानांचा पण उपयोग. कळाक होय ना. कोबीचे पराठे, गोबी के पराठे. पत्ता कोबी, नो बंद कोबी. ये पत्ता कोबी. ये पत्ता कोबी. बंद कोबी कौन सा होता है? जो बंद होता है, जो फ्लावर होता है. चलो इस तरह पे एक कोबी में कितने पराठे हो गए? अभी वो 4 और वो 2 ऐसे लेने का, ऐसे डुबाने का. हा. दही में भी डुबा सकते हो हम. दही सॉस में खाओ. डुबाते हैं. मेरी बेटी मेयोनीज से खाती है. आज मालवणी खोय गेला ता मगाशी इला शाळेतून मी म्हणता मम्मी मेयोनीज आणि सॉस मिक्स करून. मी हा ती पण आयडिया बेस्ट आहे. तुमका कशी वाटली ती कमेंट मध्ये सांगा. सोनमची आयडिया. चला खा लवकर. मस्त. आज तुम्ही बाईट घेतला का? माका बाईट घेऊक देऊक नाही. टेस्टर उगाच आपल्या बोलत राहतात आणि स्वतःच खाऊन मोकळी झाली. एवढी त्यांना भूक लागली काय? वाजले किती? बाळगावची आंघोळ धावली त्यात मध्ये येली. मग ब्रेक इलो ना त्याच्यामुळे. हे रेसिपी पटकन होता पण आता आमच्याकडे बाळ असा ना मग तुम्ही समजा तरी 15 मिनिटात होतली ही रेसिपी. अशी ही रेसिपी तुम्ही झटपट करून बघा. परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. आणि हो डो असं बनवून फ्रीज मध्ये ठेवला काही जावचा असतात किंवा मुलांना टिफिन मध्ये सकाळच देवचा असतात. माझ्या पोरीचे आवडीचे सोनमचे. चला बाय बाय.